शारदेला आणि श्री सार्थ ज्ञानेश्वरीला वंदन करून आज सगळ्या जमलेल्या साहित्यिकांना नमस्कार करून माझ्या कवितेला सुरुवात करते। माझ्या कवितेचे शीर्षक आहे संजीवन। आज आपण इथे जमलोय तर त्याचं कारण हे की प्रत्येकाचं काही ना काही नातं आहे प्रत्येकाशी, म्हणून आपण जमलोय। तर या नात्यांवरच ही माझी कविता आहे। नात्यामधली गंमत कळली खरी निरागस ज्यांना, नात्यामधली खरी निरागस गंमत कळली ज्यांना, डोळ्यांमधली मंजुळ गाणी खरी उमगली त्यांना। कारण नाही बसले शोधत नाते जपण्यासाठी, कारण नाही बसले शोधत नाते जपण्यासाठी, निस्वार्थाच्या होडीत बसूनी जगणे कळले त्यांना, निस्वार्थाच्या होडीत बसूनी जगणे कळले त्यांना। ऋणानुबंधातून भेटती नवी नवेली नाती, ऋणानुबंधातून भेटती नवी नवेली नाती, गतजन्माची समयी सोबत जुने तेल नववाती। ज्योत पेटते लख उजळते, ज्योत पेटते लख उजळते निर्मळ नात्यासाठी, गैरसमजुती वादळ होऊन विझवत जाती नाती। असे उमाळा प्रेम जिव्हाळा, असे उमाळा प्रेम जिव्हाळा नात्यांमधला प्राण, असे उमाळा प्रेम जिव्हाळा नात्यांमधला प्राण, निस्वार्थाने लिहित रहावे संवादाचे पान। शिखर गाठले नाते तोडून, शिखर गाठले नाते तोडून गरिबी झळकत जाते, श्रीमंत करते फक्त नम्रता, श्रीमंत करते फक्त नम्रता अनदिधलेला मान। नाते नसते वरवरचे क्षण सोबत करण्यासाठी, नाते नसते वरवरचे क्षण सोबत करण्यासाठी, ते तर असते अमृत अवघे जीवन जगण्यासाठी। साद घालता धावून येती दिशा दिशातून मैत्र, साद घालता धावून येते दिशा दिशातून मैत्र, संजीवन हे दुर्मिळ जपूया हरेक जन्मासाठी, संजीवन हे दुर्मिळ जपूया हरेक जन्मासाठी। धन्यवाद।